ठाणेच वाईन अँड डाईन AC फॅमिली रेस्टॉरंट। पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ नवीन ST डेपोच्या समोर कुडाळ। प्रोप्रायटर राजेश माने। संपर्क 9665 80 12 12। शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे शिवसेना अडचणीत आली आहे। राज्यातील राजकारणात घडामोडींना प्रचंड वेग आलाय। आता नारायण राणे यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्यावर गंभीर आरोप केलाय। शिवसेनेची अवस्था पाहून संजय राऊत खुश असतील असं राणे यांनी म्हटलंय। नारायण राणे यांनी अशा आशयाचं ट्विट करत संजय राऊतांवर निशाणा साधलाय। शिवसेनेचे बंडखोर नेते एकनाथ शिंदे काही आमदारांसह भाजपच्या गटात जाण्याच्या चर्चांना उधाण आलंय। त्यात आता भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शिवसेनेवर निशाणा साधलाय। नारायण राणे यांनी ट्विट करत संजय राऊत यांच्यावर गंभीर आरोप केले। त्यांनी म्हटलंय की शिवसेनेला संपवल्याचा राऊतांना आनंद झाला असेल। राणे यांनी ट्विटमध्ये म्हटलंय, संजय राऊत खुश कारण त्यांना शिवसेनेला सत्तेवरून खाली खेचल्याचा आणि शिवसेनेला संपवल्याचा आनंद झाला असेल। कपटी, कारस्थानी आणि दुष्टबुद्धीच्या माणसाची कट कारस्थानी, हेच ते ट्विट। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।